नमस्कार, समृद्धी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे। तुम्हाला कोरडा खोकला झालाय तर आयुष मंत्रालयाने सांगितलेला एक आयुर्वेदिक उपाय या ठिकाणी आपण पाहणार आहोत। या ठिकाणी एक आपण चाटण तयार केलेला आहे। 3 ते 4 वेळेस जर आपण हे चाटलं तर तुमचा कसल्याही प्रकारचा खोकला अगदी क्षणार्धात संपुष्टात येणार आहे। परंतु याच्यामध्ये कोणते घटक ऍड केलेत हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल। चला तर आता आपण कृतीला सुरुवात करूया। तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत ते 2 घटक आहेत। हे आहे लवंग, याला आपण क्लोव म्हणतो। हे आहे मध, याला आपण हनी म्हणतो। तर जे लवंग जे आहेत ते लवंगामध्ये इसेन्शियल ऑइल मोठ्या प्रमाणात असतात की जे आरोग्यासाठी आवश्यक असतात। याच्यामध्ये युजेनल नावाचा एक घटक असतो, तोही आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतो आणि याच्यामुळेच आपण आपला जो ड्राय कफ असेल, कोरडा खोकला असेल तो आपण कमी करणार आहोत। याच्यामध्ये फॅनिलिन, कॅटेगोरिक ॲसिड, टॅनिनस, बायकॉर्निन, मिथाइल सॅलिसाइटेट हे घटक ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात असतात आणि याचा उपयोग करून आपण आपल्या शरीरातील आपला जो खोकला आहे तो खोकला आपण घालवणार आहोत। आपल्या छातीतील जो कफ असेल तो कफ सुद्धा आपण याच्यामुळे घालवणार आहोत। हा जो मध आहे याच्यामध्ये रायबोफ्लेविन, नियासिन, फॉलिक ॲसिड मोठ्या प्रमाणात असतात आणि तसेच व्हिटॅमिन B6 मोठ्या प्रमाणात असल्यामुळेच आपल्याला ह्याचा उपयोग होत असतो। याच्यामध्ये मिनरलचा जर विचार केला तर कॅल्शियम, आयर्न, झिंक, पोटॅशियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम, सेलेनियम, क्रोमियम आणि मॅंगनीज मोठ्या प्रमाणात असतं आणि याच्यापासून आपण आज एक उपाय करणार आहोत। त्याच्यासाठी आपल्याला आयुष मंत्रालय भारत सरकारचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभलेलं आहे आणि हे जे लवंग आहेत ते लवंग आपण बारीक करून घेणार आहोत। 3 ते 4 लवंग आपण जर बारीक करून घ्यायचे आणि ते त्याचं चाटण मधासोबत आपण बनवायचं आहे। हे लवंग आपण आता बारीक करून घेऊया। हे चाटण आपण दिवसातून 3 ते 4 वेळेस जर आपण चाटलं तर आपलं जे आरोग्य आहे ते आरोग्य अत्यंत व्यवस्थित होणार आहे। आपला जो कोरडा खोकला असेल तो कोरडा खोकला निघून जाण्यास नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे। तर आता आपण हे काढून घेऊया। याच्यामध्ये आपण थोडासा मध टाकून घेऊया। थोडंसं आपण मिक्स करून घेऊया। आपलं चाटण या ठिकाणी तयार झालेलं आहे। हे चाटण आपण चाटायचं आहे। थोडंसं तीक्ष्ण आहे, थोडंसं तिखट आहे, लवंगची चव याच्यामध्ये जाणवत आहे। तर हे चाटण जर आपण दिवसातून 3 वेळेस जर घेतलं तर आपला जो कोरडा खोकला असेल, ड्राय कप असेल, घसा जर तुमचा कोरडा पडत असेल तो सुद्धा याच्यामुळे नक्कीच व्यवस्थित होणार आहे। मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा। तसेच आमचं चॅनल जर अद्यापपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। नवीन विषयाचं आपण भेटू, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, नमस्कार।